तू जेवण बनवते ना तर असं कधी झालंय का की तू बनवलं आणि मिस्टरांना आवडलं नाही? नाही झालंय की असं. माझं लग्न झाल्यानंतर मला चपाती बनवायला सांगितलंय पण मला येतच नव्हतं, त्याच्यामुळे मी रडतच बसली की चपाती कशी बनवायची. नमस्ते. नमस्कार. आता माझी मैत्रीण दुसरी रेसिपी बनवून दाखवते आहे, बघूया कशी बनवते. आता परत नाव सांग. अर्चना अशोक बांदेकर. मी आज बनवणार आहे आळूची वडी. गाव? बेळगाव. बेळगाव. आता आपण हे आळूची पानं घेतली की वरून देठं काढतात ना, देठं काढले की मग त्याचे शिरा असतात ना आळूच्या पानाचे, ते पण असे सुरीने काढायला लागतात. हे बघ असे देठं हे बघ इथे काढून टाकलेत. हे असे देठं आणि शिरा अशी वरचे वरचे सगळे जाडे जाडे काढायला लागतात. ते सुरीने आता काढतात आहेत. पानं किती आहेत आपली? 4-5. असे आरामात शिरा काढायचे. आता लाटणं फिरवते आहे, म्हणजे कसं पानाचे रोल बनवायला चांगला. आपण कशी माहितीये का, प्रत्येकाच्या अंगात जी कला असते ना ती अशी बाहेर यायला पाहिजे बघा. असं आपण पण म्हणजे आपल्या माणसाला सपोर्ट द्यायला पाहिजे, करायला पाहिजे की तुम्ही पण तुमचं नाव यायला पाहिजे, तुम्ही जे काय करताय ते बाहेर लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता माझी तर अशी इच्छा असते, म्हणून मी सर्वांना व्हिडिओ करायला सांगते की माझ्या व्हिडिओमध्ये या आणि रेसिपी करा. असं मी माझंच नाही, माझंच कौतुक करा असं माझं कधीच नसतं. आता 9 वर्ष झाली मी सर्वांना व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे आणि सर्वांनी माझ्याबरोबर रेसिपी बनवलेली आहे. तशी आता या आल्या घरी, त्यांना फक्त विचारलं तुम्हाला काय येतं, तर त्या पुऱ्या करून दाखवले एक रेसिपी. आणि आता त्या म्हणाले मी आळूवडी बनवते. आता त्यांची पद्धत, बेळगावची पद्धत बघूया आपण कशी आळूवडी करतात ते. आता आळूवडीसाठी आहे ना इथे काय काय साहित्य घेतलंय बघूया त्यांच्या पद्धतीचं. आता तुम्हीच सांगा हे काय काय घेतलंय ते. बेसन घेतलंय, गरम मसाला घेतलाय, हळद घेतलंय, लाल तिखट घेतलंय, आलं लसूण पेस्ट घेतले, मिरच्या घेतलेत आणि तीळ घेतले सफेद, आणि ओला नारळ घेतलंय, आणि मीठ चवीनुसार, आणि भाकरीचं तांदळाचं पीठ घेतलं, आणि हे आणि कोकम आणि गुळाचं पाणी. सगळं मिक्स करायचं. आता कर सगळं मिक्स. पण तुला हे कुटायला लागेल ना पहिलं. कुटायला कुट. हो का, डोळे बंद ठेवू नये तर मिरचीचा बी उडतो. त्याच्यामध्ये आता मिरची टाकले, मिरची कुटून टाकली आहे. आता गरम मसाला टाकते, हळद टाकते, लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट टाकते. प्रत्येकाची कशी पद्धत वेगळी वेगळी असते ना, हे आपल्याला समजत ना. आपण काय म्हणतो तुम्ही मस्त बनवता, मी मस्त बनवते, असं नाही की मी शेफ आहे म्हणून मी चांगलं बनवते. असे चांगले सुगरणी आहेत बनवणारे. आता ओला नारळ टाकते, चिंचा आणि गुळाचं पाणी आहे याच्यामध्ये थोडं घालते याच्यामध्ये. मी आता तांदळाचं पीठ थोडं टाकते, आणि तीळ टाकते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं बॅटर करून घेणार पाणी टाकून. आता थोडं पाणी टाकते याच्यामध्ये. खोबरं आहे ना त्याच्यामुळे तसं तुम्हाला खोबरं आणि तीळ आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते ना, पण मस्त वाटलं मला, छान वाटलं पडताना. असं एवढा चिकट पाहिजे. उचल परत. हा बघा असं चिकट पाहिजे.
आता सगळं ते पानाला लावून घेते ना. आता याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते. बस ना. बस. आणि तुझी रेसिपी आहे ना म्हणून विचारायला लागतो. आता इकडे पानाला पीठ लावून घेते बघा. पाणी तिथे गरम पण व्हायला लागलाय. पाणी तापलंय. जरासं गॅस कमी करून ठेवते कांदे वडी तयार होईपर्यंत. तू असं कधी जेवण बनवताना काही चुकली आहे का करताना? मिस्टरांना कधी जेवण आवडलं नाही तू बनवलेलं? सांग एक गंमत बोल. काय बोलू? अगं तू जेवण बनवल्यावर लग्न झाल्यापासून तू जेवण बनवते ना, तर असं कधी झालंय का की तू बनवलं आणि मिस्टरांना आवडलं नाही? नाही झालंय की असं. मला आधीपासून जेवण बनवता येतच नव्हतं. माझं लग्न झालं लवकर झाल्यामुळे. मग नंतर मी थोडं थोडं शिकत गेली. आता मला यायला लागलं. आधी मला काही बनवता येत नव्हतं. आणि पहिल्यांदा बनवला तेव्हा सर्वांना आवडलं का? आवडला. पहिला मी सासरीच बनवली जेवण. नवीन होती तेव्हा. आता काहीतरी चपातीचं बोलत होती ना? मला चपाती म्हणजे पण माहिती नव्हतं कसं बनवायचं. ते माझ्या मिस्टरांनी शिकवलं मला. का माझे मिस्टर म्हणजे रत्नागिरीत राहत होते. त्या माझ्या चपाती बनवायला त्यांना येत होतं. नंतर माझं लग्न झाल्यानंतर मला चपाती बनवायला सांगितलंय पण मला येतच नव्हतं. त्याच्यामुळे मी रडतच बसली की चपाती कशी बनवायची. त्याच्यामुळे मग माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं बनवून दाखवलं की कसं बनवायचं आणि कसं हे करायचं. तेव्हापासून मी चपाती बनवायला शिकली. अशा स्टोरी असतात. आता मी तुलाच बोलते. तू छोटी आहे ना, तर मी आता म्हटलं ना तुमच्या गावचा एखादा पदार्थ करून दाखवा. तर म्हणजे व्हिडिओ शूटिंग व्हायची आहे. मी म्हटलं व्हिडिओ शूट करणार आहे तर करून दाखवा. तेव्हा तुम्हाला असं काय वाटलं? म्हणजे अशी भीती वाटली काय? डायरेक्ट तुम्ही खुश झाला? नाही, खुश झाली मी भरपूर की माझा व्हिडिओ बनणार या कारणामुळे. का म्हणजे आम्ही कधी असा व्हिडिओ बनवला नव्हता. आता प्रथमच मला सांगितलं माझ्या ताईनं की तू बनव म्हणून. त्याच्यामुळे मी खूप मी आनंदात राहील. होय ना? हो. असं मी सर्वांना सांगते, लाजायचं नाही. कधी मला काही येत नाही असं कधीच काही बोलायचं नाही. जे येतं ते करून दाखवायचं. आणि तू मस्त बनवतात माणसं. आता तुम्हाला पण भरपूर काय काय येत असेल. पण आता आमच्याकडे एवढे गेस्ट येतात ना, मी कधी बोलली नाही एखाद्याला की जास्त खूप म्हणजे अशी मैत्रीसारखे बोलायला लागल्यावर मी गमत करते. तुम्हाला कोणता पदार्थ करायला येतो? तुम्ही एकदम मस्त कोणता पदार्थ करता तो करून दाखवाल काय? तर त्यांना म्हणजे कसं अवघड वाटतं. नाही म्हणतो येतं पण मग आम्हाला म्हणजे शूटिंग मध्ये जरा कसं तरी होतं. असं म्हणजे घाबरल्यासारखं होतं असे म्हणतात. घाबरायचं नाही. जे येतं ते करून दाखवायचं. आता यांनी कसं पटकन केलं आणि खुश पण झाल्या. असं आता दोन्ही बाजूने फोड करायची. समोरून पण फोड करायची. मी अजून एका बाजून समोरल्या बाजून असे रोल करायचा. आता ह्याच्यामध्ये थोडं तेल लावून पसरून घ्यायचं सगळं.
आता ह्याच्यामध्ये ठेवायचं आणि आता ह्याला उकड द्यायची. आता असं झाकून ठेवायचं. गॅस फास्ट ठेवायचा. 10-15 मिनिटं असं शिजू द्या. आता झाले. आता हे तयार झालंय. आता मी गॅस बंद करते. आता बघा तिथे एक रोल बनवला आणि ते वड्या कापतात आहेत आणि मस्त वड्या पण छान येतात आहेत. मस्त वड्या आलेत आहेत. आता वड्या कापून झाल्या, छान वड्या झाल्या. आता तुम्हाला फ्राय करून दाखवते. आता हे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता असं सर्व तळून घेते. कशी झाली आलूवडी? हा, टेस्टीला कशी झाली आहे? आंबट गोड. हा, मस्त झाली आहे. मस्त झाली आहे. छान झाली आहे. ही बेळगावची पद्धत आहे त्यांची. हा, आता सांगा आलूवडी कशी झाली आहे? मस्तपैकी बेळगावची पद्धत आहे त्यांची आणि त्यांनी रेसिपी कशी बनवली. आणि आलूवडी आता तुम्हाला खाऊन दाखवतो आम्ही. तुटतानाच आवाज येतोय बघा. कुरकुरीत आहे एकदम मस्त. खाऊन दाखव. कुरकुरीत आवाज येतोय ना. मस्त एकदम कुरकुरीत झाले. मस्त झाले आणि टेस्टी पण झाले आहे. अशी तुम्ही पण बनवा आणि त्यांच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त शेअर करा. बेळगावची रेसिपी आहे. हा, आणि त्यांना पण चांगलं वाटेल. कमेंट पण चांगले करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाय. बाय.